नमस्ते. आज मी लाल माटाची भाजी बनवते. ती पण आपल्याला बाजूवाल्यांनी काकांनी दिलेली आहे. ती आता तुम्हाला जरा भाजी बनवून दाखवते. आता बनवणार होता पप्पूच, पण म्हटलं रोज रोज नको ना बिचाऱ्याला त्रास. म्हणून मी बनवते. नाहीतर मी काय माहितीये का, आळशी होणार रोज पप्पूनी बनवलं तर. आहे का? हा. म्हणून आपलं काम आपण केलेलं बरं. आता इथे मी कढई ठेवली आहे. कढईमध्ये थोडासा तेल टाकलाय, कारण थोडा तेल का टाकलाय, ही भाजी आहे ना ते आळून कमी होणार आहे, म्हणून आपण तेल कमी टाकलंय. आता इथे लसूण घेतले बारीक चिरचून, कांदा, आणि त्याच्यामध्ये आपली हिरवी मिरची नाही ना, आता लॉकडाऊन चालू आहे, हिरवी मिरची नाही म्हणून हिरवी मिरची लाल झालेली ती मी मिरची घेतली 3-4. आणि हे आपलं खोबरं, हे खोबरं ओलं खोबरं आहे ना, नारळ फोडून आपण किसतो ना तसा किसून पंख्याखाली सुकवायचा. तर 2-3 दिवस पंख्याखाली सुकवून ठेवायचं डब्यात भरून, खराब होत नाही. पण जास्त पण नाही ठेवायचा. एक नारळ असा किसून ठेवायचा, म्हणजे नेहमी किसायला नको आपल्याला, म्हणून एखादा नारळ असा किसून सुकवून ठेवायचा. त्याच्यावर सारखं हात नाही फिरवायचं, आणि सुकायला ठेवल्यावर हात नाही फिरवायचा, तो खोबरा आहे ना लाल पिवळा होतो असं. मी पण शिकलो की नाही आता. हा. आता तेल तापवायला पाहिजे ना पहिला. हा. मला पहिली लसणाची फोडणी, लसूण टाकणार ना. आता लसूण टाकणार. तुला सांगितली असती बनवायला, पण नको. आपण तेलामध्ये लसूण टाकलेले आहे. लसूण थोडी फ्राय व्हायला द्यायची. आता तुम्ही मला त्याच्यात जिरं मोहरी, पण आता तुम्ही टाकत असाल तर तुम्ही टाकू शकता. ही कशी साध्या पद्धतीने, गावच्या पद्धतीने करायची, आपली साधी आणि सोपी. गावचे कसे माणसं काय एवढं काय टाकत बसत नाही बसत. आता मी कांदा टाकते. कांदा जास्त घ्यायचा, कारण ती भाजी कमी होते, पुरायला कठीण असते, म्हणून कांदे आपण जास्त घ्यायचे. 2 कांदे असे मोठे मोठे घ्यायचे, म्हणजे जरा भाजी वाढते. आता मी ढवळायला काहीच घेतलं नाही. आता मी सांगतो ना, तर ही भाजी आहे ना, मी लाल माठची भाजी, आपण अशी भाजी बनवतो ना. माझे एक नॉर्थचे क्लायंट होते, म्हणजे नॉर्थ म्हणजे वरच्या साईडला, ते दिल्ली किंवा असे पंजाब, असे तिकडचे साईडचे नॉर्थचे, ते ह्या भाजीचे साग बनवतात. है ना. आपण कसं मोहरीची भाजी असते ना, त्याचा साग बनवतो. हो. आणि हीच आपण हेल्दी, जर आमच्या फिटनेसमध्ये जर तू घेतलीस ना, तर ह्याच्यात किनोवा मिक्स केलंस ना तू, तर किनोवा आणि ह्याचं तू असं पराठा पण बनवू शकतेस, आणि खाकरा पण बनवू शकतेस तू. हो. आणि हीच भाजी आपण दाल फ्राय बनवतो, म्हणजे दाल फ्राय करतो. तर आपण लाल माठचे दाल फ्राय पण बनवू शकतो आपण. म्हणजे दाल फ्राय, डाळ आपण फ्राय करतो ना, शिजवतो, त्या डाळीमध्ये पण आपण हे माठ असा कापून टाकू शकतो. ह्याच्यात नाही बोलत, व्हायटमिन ए, ई, के, कॅल्शियम, पोटॅशियम, अँटीऑक्सिडंट आणि सर्व ह्याच्यात कोलेस्ट्रॉल पण थोडं कमी करायला हेल्प करते ही भाजी. म्हणजे बोलतात ना, ही भाजी आणि ह्या भाजीचं एक आहे, आपण कधी ह्या भाजीला माझ्या हिशोबाने कधी बॉईल नाही करत. आपण ही भाजी बॉईल नाही करायची, आपण ह्याला स्टीम करू शकतो. आणि स्वच्छ मी धुवून कापून घेतली आहे बारीक. बॉईल का नाही करत मम्मी, कारण त्याचं न्यूट्रिशन कमी होतो. आणि स्टीम का करतो, त्याचा कलर मेंटेन ठेवायला, त्याचं न्यूट्रिशन फॅक्टर मेंटेन ठेवायला, या सर्व गोष्टींमध्ये आपण त्याला स्टीम करतो, किंवा अशा प्रोसेसने आपण करतो. आता त्याच्यामध्ये खोबरं टाकते, आणि कोकणात आमच्या खोबरं टाकतात, आणि या भाजीत खोबरं टाकलं ना खूप चविष्ट लागते ना. एकदम मस्त लागते. असंच आमच्या दोघांचं कधी पण घरी पण असं हेल्दी डिस्कशन असतं की ह्याच्यात हे फायदे आहेत. मी मम्मीला सांगत राहतो की ह्याच्यात हे फायदे आहेत, हे खाल्ल्याने हे फायदे होतात, है ना. आणि याच्यामध्ये पाणी नाही टाकायचं आहे भाजीमध्ये. आणि मम्मीलाच विचारतो, मीठ आपल्याला आधी नाही टाकायचं, कारण आल्यानंतर मीठ टाकायचं, बरोबर. आता कमी होते भाजी. आता खोबरं टाकलं ना तेव्हाच मीठ नाही टाकायचं, पण त्या हिशोबाने आपण मीठ टाकलं तर ती भाजी खार होणार, म्हणजे मीठ जास्त होणार. आता ती थोडी आगवून घ्यायची, ढवळून चांगली. आता सगळी भाजी बघा मिक्स करून घेतली. आता याच्यावरती आहे ना थोडं झाकण ठेवते 2-3 मिनिटासाठी, आणि गॅस आहे ना थोडा बारीक करते, म्हणजे ती जरा मऊ होईल ना, शिजेल. मिलते हैं 2 मिनट के या 3 मिनट के ब्रेक के बाद. बरोबर. काय घेते? मीठ. आणि एक सर्वात टॉप गोष्ट ते मला सांगायची राहिली, ह्या भाज्यामध्ये, या पर्टिक्युलर भाजीमध्ये तर, किंवा कोणत्याही पालेभाजी किंवा असे जे रिलेटेड भाजी असतात ना, त्याच्यात आपण जे जास्त आपल्या बॉडीला गरज असते ती म्हणजे फायबर.
आणि अशा भाज्यांमधून जर तुम्हाला फायबर घ्यायचा असेल तर आम्ही त्या सॅलडमध्येच खायला सांगतो. जर सॅलडच्या फॉर्ममध्ये तुम्ही अशा भाज्या खाल्ल्या, सॅलड मध्ये आपण कसं काकडी टाकतो, मुळा टाकतो, तसे आपण ही भाजी पण टाकू शकतो फायबर कंटेंट वाढवण्यासाठी. हा. ह्यालाच डायटिंग म्हणतात. डायटिंग म्हणजे उपाशी राहणं नसतं. आपल्या खाण्यामध्ये आपण न्यूट्रिशन किंवा आपले जे सत्व असतात जे आपल्या बॉडीला गरजेचे आहेत ते आपण कसे वाढवू शकतो. फोन आलेला आहे आणि काहीच आहे बघ बोल कंपनीचा. असे कोण बाई बोलत असेल ना तर मी म्हणतो पैसे कापायचे किंवा पैसे मागायचे असेल तर फोन करू नको. तुला माझ्या अकाउंटमध्ये पैसे द्यायचे असतील ना तर मला फोन कर. असे तू रिचार्जसाठी पण नको करू. ऑफरसाठी फोन करतात ते. भाजीला चांगली वाफ लागते हा अशी. स्टीम. हा, पाणी नाही टाकायचं. आता ह्याच्यात रिलेटेड मी समजा अंड्याचं एक्झाम्पल दिलं. समज आता आपण जेव्हा अंडी बॉईल करतो ना त्याच्यात प्रोटीन कंटेंट सर्वात जास्त असतं, खूप असतं जास्त त्याच्यात. पण तेच अंडी आपण जेव्हा कापून तेलामध्ये जेव्हा फ्राय करतो ना तेव्हा वरचे कवर बघ खाण्यासारखं अजून वाटतं खायला, पण त्याच्यात न्यूट्रिशन ना त्याचं प्रोटीन लेवल कमी होत जातं. म्हणजे जेवढी हीट प्रोसेसनी वस्तू जाते ना थोड्यापुरती चांगली असते, पण जेवढी जास्त जाते ना ती त्याचं न्यूट्रिशन कमी होत जातं त्याच्यात. असं आमची बडबड असते. मीठ वाट बघतय मला कधी भाजीमध्ये टाकतंय. आता आपण झाकण काढूया. 2 मिनिटं आपली बघूची बडबड झालेली आहे. आता बघा भाजी आली ना, आता त्याच्यामध्ये मीठ टाकायचं. बघा कमी झाली है ना, तरी पण आपण कमीच मीठ टाकायचा. काय जोक झाला जोक. आम्ही तुमच्यावर शेअर नाही करू शकत. आता तुम्ही या भाजीमध्ये ना एक टोमॅटो पण टाकू शकता. भाजी एकदम सुंदर लागते टोमॅटो टाकून. मी अजून काय टाकू शकत असेल ना माणूस किंवा तू काय टाकू शकते ना तर ते पण सांगत जा. आता आपण आहे ना ही कमी भाजी झाली नाही. आता आपल्याकडे 4-5 माणसं जास्त खायला आहेत ना तर त्याच्यामध्ये थोडी थोडी बारीक बटाट्याची फोडं पण करून टाकू शकतो. हो हो. नाही ना कोणकोणते माझे मित्रांना जेव्हा टिफिन घेऊन जायचो ना ते घेऊन यायचे ना सॉरी तेव्हा त्याच्यात बटाटे पण असायचे. हा, बटाटे टाकायची. हो. आता आपल्याकडे कमी माणसं आहेत, आता खायला कोण नाही आता आमच्यासारखं आहे, तर आपली हाय भाजी तशीच करायची. किंवा बघा ही भाजी जर आज बनवली नसती तर उद्या फुकट गेली असती. बरोबर. पण त्याला खराब होते आणि माणसं पण कमी, तर उलट बटाटा टाकून कशाला वाढवायची त्याला. कशाला वाढवायची. म्हणजे असं लॉजिक असतं रेसिपीज मध्ये जे मम्मीने मला शिकवलेलं आहे. तुम्ही पण शिकतात आहेत ना. बघून बघून शिकतो. हो. आता कितने मिनिट के ब्रेक के बाद आता आपली 2-3 मिनिटांत भाजी तयार होईल. पण आता जरा आहे ना फुल गॅस करते. मिलते हैं 2 मिनट के या 3 मिनट के बाद. कशाला तू काहीतरी बडबड कर ना जराशी, काहीतरी सांग. ब्रेक के बाद. ब्रेक के बाद. एक वाढते मग खाली नेऊन ठेवलं तिथे नेऊन ठेव. गरम गरम तू पण ठेव. आता इथे बघा आपल्या ताट वाढायचं काम चालू आहे. आणि मला तुम्हाला एक सांगायचं आहे की तुम्ही बघत असाल ना रेसिपीमध्ये आपल्या व्हिडिओजमध्ये की मम्मी लास्टला टेस्टिंगला किंवा जेवायला बसत नाही. त्याचं कारण एक मुख्य कारण म्हणजे हे की तिला साडीवरती म्हणजे जेवायला जमत नाही आणि एकदा ती ताटावर बसली तर उठणार नाही. बरोबर ना मम्मी. बरोबर. म्हणून ती मला किंवा मी तुम्हाला टेस्ट करून दाखवतो जेव्हा जेवणाचं ताट असतं ना तेव्हा म्हणून मी टेस्ट करून दाखवतो. आता तिला समजा बसवलं मी साडीवर पण तिला जेवायला होणार नाही. आणि ती भाजी बघा आपली मटाची भाजी झालेली आहे. ही आपली आपल्या घरी म्हणजे बनवलेली भाजी, पिकलेली भाजी तशी आपल्या बाजूला काकाने दिलेली आहे. लास्ट लॉकडाऊन आता जेव्हा अगोदर मी गेलो होतो ना मार्केटला मम्मी, एक भाजी बघ जी 5 किंवा 10 रुपयाला मिळते ना भाजी, तीच भाजी त्यांनी 30 रुपये रेट लावली होती. म्हणजे हीच भाजी 30 रुपये. 30 रुपये. खरं सांगू कधी कधी ना असा भात गरम गरम आणि भाजी असेल ह्याच्याबरोबरच कालवून माणूस खातो. आता ही भाजी दाखव आपली. आता आपल्याकडे भाजी तेंडल्याची भाजी झालेली होती पण आता ती दिली ना काकानी तर मग ठेवली तर ती खराब होणार. आपल्याकडे फ्रीज पण नाही म्हणून मी ती एक्स्ट्रा भाजी केली आज. आणि आपल्याकडे तेंडल्याची भाजी आहे बघा, वाटप टाकून तेंडल्याची भाजी बनवलेली आहे. तुम्हाला अशी याची रेसिपी पाहिजे तर सांगा. अशी तव्यामध्ये केलेली आहे बघा. कलर बघा भाजीचा मस्त आहे. आता इथे बघा अजून वा वा वा. आता ही आमटी बघा. ही आपली आमटी कसली आहे माहिती आहे. आपली सफेद जाडी चवली असते ना त्याची आहे.
आणि आज आमटी आहे ना मी पातळ बनवली आहे, म्हणजे पातळ जरा चांगली वाटते. आणि पातळ का बनवली, ते आज मी तेंडल्याची भाजी बनवली ना, ती सुकी भाजी आहे म्हणून ही मी पातळ बनवली. नाही तर ती भाजी नसते तर ही घट्ट बनवली ही असते. घट्ट बनवली असती. आणि आमचा तो लोणचा मीच खाऊन संपवेल मला असं वाटतं. हा ते मुरायला नाही देणार. मुराला नाही देते मी, खाऊन टाकतो त्याला. मस्त वाटतं ते खायला. कडक कडक फोड असतात ना, ती खायला पण मजा येते ना. बरोबर. आपलं ताट आपलं रेडी ताट झालंय. रेडी आहे. लॉकडाऊन मध्ये आज आमच्याकडे 2 भाज्या आहेत. हा ताट मम्मीच जेवणार आहे, पण मम्मीला चेंज करावं लागतं हा ताट जेवायला. कारण पण आता अशी तू जेवतात. नाही तूच जेवायचं आहे. पण मम्मी काय टेस्ट करायची गरज नाही. मम्मी बघ रेसिपी बघ एकदम भारी झालेली आहे आज. मस्त जेवण झालेलं आहे. आणि मी बनवते ना, ते टेस्ट करायची पण गरज नाही. पण मी मुद्दाम पप्पूला सांगते टेस्ट करायला. कधी कधी काय होतं, मी असं चाकून नाही बघत. तर माणसं कशी माहितीये बनवतात ना, अशी हातावर घेऊन वगैरे अशी ती चाकून बघतात ना. म्हणजे मला चाकायची सवय नाही, कारण मी व्हेज नॉनव्हेज सगळं बनवते. हा कधी चुकून नॉनव्हेज जायचं. आणि लहानपणापासून नाही. ह्याच्यावरून अजून एक क्लिअर कर, तू नॉनव्हेज व्हेजिटेरियन आहेस ना तू? नॉनव्हेज नाही खात ना तू? नाही खात. कधीच नाही खाल्लेलं आहे ना तू? कधीच नाही खात. का नाही खाल्लेलं असं विचारतात. नाही म्हणजे खाल्लेलंच नाही लहानपणापासून. हा हा मग तू आता विचार पण नाही तर खायचा आणि खाणार पण नाही मम्मी. नाही नाही विचारच येत नाही. हा म्हणून खायचा विचारच येत मम्मीने नाही. कधीच खाल्लेलं पण नाही. प्रत्येकाला माहिती आहे आता कोणाचं नाही कोणाचं तरी असतंच काहीतरी कुठली तरी गोष्ट खात नाही. मग ती समोर आली तर त्या माणसाला ती नको असते. तसंच माझं पण. आता प्रत्येकाने कमेंट मध्ये सांगा की तुम्ही कोणती गोष्ट नाही खात. हा बरोबर. म्हणजे मी नॉनव्हेज खात नाही, तर तुम्ही कोणती गोष्ट खात नाही. आपल्या कधी कधी बघ नातेवाईकांमध्ये आहेत ना की कोणाकोणाला भोपळा नाही आवडत, भोपळा खात नाही, कोणाकोणाला दुधी नाही आवडत, कोण कोण पडवळ खात नाही. हा पडवल नाही आवडत, कोणाला कारली नाही आवडत, तर कोणाकोणाला काय माहिती काय अंडीच खातात, बाकी नाही खात. कोण कोण एगिटेरियन असतात. असे काय काय माणसं नॉनव्हेज खातात, नॉनव्हेज खात नाही म्हणतात, पण चिकनचा रस्सा खातात, चिकन खात नाही. चिकन खात नाही. मच्छीचं कालवण खातात, मच्छी खात नाही. अजून कधी कधी कोणाला शिमला मिरची पण आवडत नाही. बरोबर आहे. म्हणजे असे काहीतरी गोष्ट. पण माझं आहे ना, नॉनव्हेज म्हटलं की ती नॉनव्हेज गोष्ट कोणती पण असू दे ती नाहीच. त्याच्यामुळे सर्व मी खातो. मग जे काही गरीब होतं ते सर्व मी खातो. तर असे कोणती काही गोष्ट असेल जे म्हणजे असे कोणता पदार्थ असेल. तुमच्या घरामध्ये सांगा तुमच्याकडे कोण कोण नॉनव्हेज खात नाही, किंवा तुम्हाला कोणती गोष्ट आवडत नाही. कोणती नाही कोणती तरी एक गोष्ट असणारच की ती आवडत नाही किंवा आवडीने खात नसाल तुम्ही. ते आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कसं वाटला ते पण आम्हाला सांगा. आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन वाजवा. कशी ताईसारखी टिंग.